राम शेतकरी मित्रांनो, मी तुमचं परत एकदा स्वागत करतो नर्मदा ड्रॅगन फ्रूटमध्ये। आणि आज मी तुमच्यासाठी विषय घेऊन आलो एक असा विषय जो प्रत्येक ड्रॅगन फ्रूट उत्पादक शेतकरी जो आहे त्याला हा प्रॉब्लेम फेस करावा लागतो। आणि हा प्रॉब्लेम उन्हाळ्यामध्येच येतो आणि यावर्षी मलाही थोडासा फेस करावा लागतोय। माझ्या बागेत बी तो प्रॉब्लेम चालू झाला आहे आणि त्याचं कारण आहे की पाणी जास्त प्रमाणात देणं। ड्रॅगन फ्रूटला हे उन्हाळ्यात पाणी कमी लागतं आणि यावेळेस माझ्याकडनं थोडीशी पाण्याचं मॅनेजमेंट झालं नाही आणि थोडं जास्त प्रमाणात गेलं। आणि दुसरं कारण हे पण झालं आहे की आज हे 15 दिवस झालं असं वातावरण तयार झालं पावसाचं। महाराष्ट्रामध्ये, आंध्रामध्ये, तेलंगणामध्ये पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे। त्यामुळे हा प्रॉब्लेम थोडा जास्त प्रमाणात झाला आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तो प्रॉब्लेम कशामुळे होतो, कसा होतो आणि त्याच्यावरचं सोल्युशन हे पूर्ण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया। तर आजचा व्हिडिओ आहे ते सनबर्न, की सनबर्न झालेला आहे। पाहू शकता की तुम्ही आज 15 दिवस झालं मराठवाड्यामध्ये पावसाचं वातावरण आहे आणि जागोजागी पाऊस पण पडतोय। तर एकतर पाणी जास्त देण्यात आलं आणि त्याच्यानंतर हा पाऊस काळाला आहे, म्हणजे पाऊस पडल्यामुळं पण पाणी झाडाला भेटलं। भरपूर प्रमाणात पाणी भेटल्यामुळं काय होतं हे तुम्हाला दाखवतो आता मी पुढे व्हिडिओमध्ये आणि त्याच्यावर सोल्युशन पण सांगेल मी। तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो प्रॉब्लेम काय आला नेमका। तर हे मित्रांनो पाहू शकता, ही आपली बाग आहे आणि याच्यामध्ये काय झालं आहे, हे सनबर्नमुळे असे पानं खराब होत आहेत। हे पूर्णपणे जास्त पाणी झाल्यामुळं आणि तापमान वाढल्यामुळं याचा प्रॉब्लेम येतो। तर याच्यावर तुम्ही असं उपाय तर सांगेलच मी तुम्हाला, पण सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही जर जास्त प्रमाणात असेल हेच पानावरती, तर हे पूर्ण पान जे आहे ते इथून कट करू शकता तुम्ही। कट करून टाका। हे माझं सुरुवातीची स्टेज आहे, मी लवकर माझ्या निदर्शनास आलं म्हणून मी हे सुरुवातीचा उपाय करून घेणार आहे ह्याच्यावरती। मला पूर्ण पान कट करण्याची गरज नाही, कारण थोडंसं आहे हे असं पूर्णपणे काढून टाकायचं आणि ह्याच्यावर एक बुरशीनाशकाचा स्प्रे घ्यायचा, जेणेकरून हे वाढणार नाही। पाहू शकता तुम्ही माझ्या बागेत प्रॉब्लेम आलेला आहे, थोड्याशा प्रमाणात आहे, त्याच्यामुळं हा मी कंट्रोल करू शकतो। जर हे पूर्णच्या पूर्ण पान जर खराब झालं तर तुम्हाला पान काढून टाकावं लागेल आणि त्याच्यामुळं उत्पादन खूप कमी होतं मित्रांनो। कारण जितकी जास्त कॅनोपी असेल आपली तेवढंच उत्पन्न वाढतं आणि जर कॅनोपी आपली कमी असेल तर उत्पन्नाला फरक बसतो मित्रांनो। तर हे पाहू शकता, हे थोड्याशा प्रमाणावर असल्यामुळं मला हे पान कट करायची गरज नाही। जर का हे पूर्ण पान जर असतं तर हे पूर्ण पान कट करावं लागलं असतं इथून आपल्याला। आणि पूर्ण जर नाही कट केलं तर ते वाढत जाऊन हे दुसरे जे आहेत दुसऱ्या पानांना पण ते इफेक्ट देतं आणि ते पण पानं खराब करतं मित्रांनो। त्यासाठी हे पूर्ण असं काढून टाकणं आणि ह्याच्यावर बुरशीनाशक फवारून टाकणं याच्यावर प्राथमिक उपचार आहे। आणि जर ह्याच्यापासून वाचायचं असेल तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण नंतर सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका मित्रांनो। असं हे पूर्ण काढून घेऊन ह्याच्यावर एक बुरशीनाशकाचा स्प्रे घ्यायचा आहे, कोणताही घेऊ शकता तुम्ही। तर हा प्रॉब्लेम मित्रांनो पाणी जास्त झाल्यामुळे येतो ड्रॅगन फ्रूटमध्ये। आपण पाणी पण दिलं आहे आणि वरून पाऊस पडला, त्याच्यामुळं जास्त प्रमाणात पाणी झालेलं आहे झाडाला, जे की मिसमॅनेजमेंट झालं म्हणावं लागेल ह्यावर्षी पावसामुळं। नाहीतर बाग कंट्रोलमध्ये होती यावर्षी आपली। तर पाहू शकता मित्रांनो कुठं कुठं असा प्रॉब्लेम आलेला आहे मला, जो की मी उपाय करणार आहे त्याच्यावर। आणि प्रत्येक शेतकऱ्याला हा प्रॉब्लेम येतोच मित्रांनो, त्यात काही शंका नाही आहे। त्यासाठी
एक दुसरा उपाय आहे. जर हा येऊ द्यायचाच नसेल, जर पाऊस नाही पडला तर तो उपाय जो आहे मी सांगणार आहे तो फायदेशीर आहे. आणि जर पाऊस आला तर मग परत एकदा स्प्रे घ्यावा लागतो त्याचा. तर पाहू शकता मित्रांनो, तिथंच थोडंसं होतं माझ्या ह्याच्यावर, ते मी तुम्हाला एक्सप्लेन करून दाखवलं. म्हणलं शेतकऱ्यांना माहिती असावं, नवीन शेतकऱ्यांना. जे जुने शेतकरी आहेत त्यांना माहिती आहे हा प्रॉब्लेम. आणि हा जर कंट्रोल केला नाही तर पूर्ण बागच्या बाग खराब होऊन जाते मित्रांनो. त्याच्यामुळं याला लवकरात लवकर पाहून त्याच्यावर उपाययोजना केली पाहिजे. त्यासाठी असा पाऊस जास्त असणं किंवा ऊन जर जास्त झालं तर बागेत 1-2 दिवसाला चक्कर मारणं महत्त्वाचं आहे मित्रांनो, जेणेकरून हा प्रॉब्लेम लवकरात लवकर लक्षात येईल आणि तुम्ही ते कंट्रोल करू शकता. जर कंट्रोल केलं नाही तर हा प्रॉब्लेम खूप वाढतो मित्रांनो. बागाच्या बागा खराब झालेल्या आहेत, असे उदाहरणं पण आहेत. त्यासाठी होईल तेवढं अशी चक्कर मारून किंवा पाहून तुम्ही कंट्रोल करू शकता. तर मित्रांनो, मी तुम्हाला आता सांगतो ह्याच्यावरचा महत्त्वाचा उपाय, जेणेकरून तुम्हाला हा प्रॉब्लेम कमीत कमी फेस करावा लागेल. मित्रांनो, अशा प्रकारचा प्रॉब्लेम येऊ नये यासाठी तुम्हाला मी 2 स्प्रे घ्यायचं सांगेल. दोन्हीपैकी एक घेतला तरी चालेल. पण ह्याचा एक दुसरा बाजू अशी आहे की जर पाऊस पडला तर तुम्हाला त्याचा स्प्रे डबल एक घ्यावा लागतो. म्हणजे पाऊस पडल्यानंतर ते धुवून जातं. आणि जर पावसाचा आला नाही तर महिन्यातून एकदा स्प्रे घेतला तुम्ही, मार्च, एप्रिल आणि मे ह्या 3 महिन्यात 3 जर स्प्रे घेतले तर तुमचं हे पूर्ण पान हिरवं पण राहील, ह्याच्यावर सनबर्न पण येणार नाही आणि स्ट्रेसमध्ये जाणार नाही, जेणेकरून तुम्हाला लवकर फ्लावरिंग पण ओपन होईल. म्हणजे मित्रांनो, की स्ट्रेसमध्ये जर गेलं नाही झाड तर फ्लावरिंग लवकर ओपन होते आणि जून-जुलैमध्ये तुमची फ्लावरिंग व्यवस्थित ओपन होते. तर त्याच्यासाठी तुम्ही सिलिकॉनचा स्प्रे घेऊ शकता. ते 2 किलो प्रति 20 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून स्प्रे घ्यायचा. चांगली कोटिंग द्यायची आहे, म्हणजे एक चांगली लेअर तयार झाली पाहिजे. पूर्ण ज्या साईडनं सूर्य पडतो आहे किंवा ज्या साईडनं पिवळे पाने पडतात ना त्या साईडनं किंवा पूर्ण झाड असं कोटिंग करून घ्यायची आहे. आणि दुसरं आहे चायना क्ले किंवा कॅल्शियम क्ले म्हणून पण त्याला दुसऱ्या नावानं ओळखले जातं. पण चायना क्ले म्हणून सर्वत्र प्रसिद्ध आहे ते मित्रांनो. त्याचं पण असंच 2 किलोचं यूज करायचं आहे मित्रांनो. आणि त्याचा पूर्ण स्प्रे घ्यायचा आहे. पूर्ण झाड असं असं लेअर आली पाहिजे झाडावरती, प्रत्येक पानावरती, जेणेकरून सूर्याचं किरण पडून तिथं सनबर्न होणार नाही. ते 4 ते 5 डिग्री अंश सेल्सिअस कमी तापमान करतं मित्रांनो. हे दोन्ही प्रोडक्ट चांगले आहेत. आणि जर तुम्हाला या दोन्ही प्रोडक्टवर पैकी कोणत्याही एका प्रोडक्टवर किंवा दोन्ही प्रोडक्ट यूज करून व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा मित्रांनो. मी त्याचा पण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. आणि तर अशा प्रकारे तुम्ही कंट्रोल करू शकता सनबर्नचा प्रॉब्लेम. जर पाऊस आला तर ते धुवून जातं. त्याच्यामुळे जर पाऊस आल्याच्या नंतर एकदा स्प्रे घ्यावा लागतो. आणि नाही पाऊस आला तर 3 महिन्यामध्ये 3 वेळेस स्प्रे घेतला तरी चालतं मित्रांनो. आणि त्याचा खूप छान रिझल्ट आला मित्रांनो. गेल्या वर्षी मी स्प्रे घेतला होता, तर मला कुठेही सनबर्न नव्हता. यावर्षी मला वाटलं होतं की घेण्याची गरज नाही, पण हे पावसाचं वातावरण आणि पाण्याचं मिसमॅनेजमेंट झाल्यामुळं मला यावर्षी घ्यावं लागणार आहे मित्रांनो. आणि खूप चांगला रिझल्ट आहे मित्रांनो. तर नक्की तेवढा उपाय करू शकता तुम्ही. आणि जर तरी सनबर्न झालाच कुठं तर तशा प्रकारे तुम्ही ते खराब झालेलं पान कट तरी करा किंवा काढून तिथं बुरशीनाशकचा एक स्प्रे घेऊ शकता मित्रांनो. तर ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा आणि सपोर्ट करा मित्रांनो. धन्यवाद.